नमस्कार मित्रांनो, मी योगेश परब आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे खादाड। तर सध्या मित्रांनो पावसाचा सीझन आहे आणि लॉकडाऊन पण चालू आहे। तर आपल्यापैकी बऱ्याच जणांना चायनीज खायची इच्छा नक्की होत असणार। तर अशाच आपल्या खादाड मित्रांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अंडा फ्राईड राईस, आणि हा घरच्या घरी बनवायला एकदम साधा, सोपा आणि कमी साहित्य होणारा आहे। तर तो कसा करायचा यासाठी आमचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। चला तर मग मित्रांनो आपण साहित्य बघूया। तर इथे आपण घेतला आहे 3 वाटी शिजून घेतलेला भात। इथे तुम्ही आदल्या दिवशी उरलेला भात पण घेऊ शकता। नंतर 1 वाटी चिरून घेतलेली कांद्याची पात, 1 छोटी वाटी चिरलेला कांद्याच्या पातीचा कांदा आणि 1 वाटी उभा चिरलेला कोबी इथे आपण घेतला। नंतर आपण घेतला आहे 3 अंडी, 2 चमचे लसूण बारीक चिरलेली, 2 चमचे आलं बारीक चिरलेलं, 1 चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट, नंतर कांद्याची पात, गाजर, शिमला मिरची आणि कोबी छान बारीक कापून घ्यायचं आहे। इथे तुम्ही तुम्हाला हवं तसं प्रमाण घेऊ शकता, प्रमाण कमी जास्त होऊ शकतं। तर सुरुवातीला आपण स्क्रॅम्बल्ड एग बनवून घेऊया। इथे आपण 3 अंडी घेतली आहेत, त्यात चवीनुसार मीठ टाकायचं आणि थोडी काळी मिरी टाकून आपण हे छान फेटून घ्यायचं आहे। तुम्हाला जसं तिखट हवं त्यानुसार तुम्ही इथे काळी मिरी ॲड करू शकता आणि हे छान फेटून आपल्याला बुर्जीसारखं स्क्रॅम्बल्ड एग बनवून घ्यायचं आहे। तर पॅन छान गरम झाला आहे, त्यात तेल टाकून हे अंड्याचं मिश्रण आपण आतमध्ये टाकायचं आणि चमच्याने लगेच ढवळायला सुरुवात करायची। हे बनवायला साधारण 1 ते 2 मिनटं लागतात। तर तुम्ही बघू शकता इथे आता आपण चमच्याने हे छान मिक्स करून घ्यायचं। ह्याला सेटल व्हायला द्यायचं नाही आहे, अगदी बुर्जीसारखं तुम्ही बनवू शकता आणि छान चमच्याने ढवळत राहायचं आहे। गॅस थोडा मंद आचेवर ठेवायचा। आता आपला स्क्रॅम्बल्ड एग इथे तयार झालेला आहे, हे तयार करून तुम्ही बाजूला ठेवू शकता। आता आपण फ्राईड राईस बनवायला सुरुवात करूया। तर सुरुवातीला एका गॅसवर पॅन ठेवायचं। पॅन छान गरम झालं की त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल आपण ॲड करायचं। तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये कांद्याच्या पातीचा जो कांदा आपण चिरला होता तो टाकून घ्यायचा। नंतर 2 चमचे इथे आलं आणि लसूण टाकून घ्यायचं, 2-2 चमचे। आलं लसूण थोडं जास्तच टाकायचं मित्रांनो। नंतर इथे आपण हिरव्या मिरचीची पेस्ट घातली आहे आणि हे तेलावर छान परतून घ्यायचं। तुम्ही बघू शकता आपण व्यवस्थित परतून घेतलेलं आहे। नंतर यामध्ये आपण भाज्या ॲड करूया। तर इथे आपण चिरलेला कांद्याची पात ॲड केली आहे, नंतर गाजर बारीक चिरलेलं, नंतर कोबी बारीक चिरलेला आणि शिमला मिरची आहे बारीक चिरलेली, ती आपण ॲड करायची। तर साधारण आपण 1-1 वाटी इथे प्रमाण घेतलं आहे। तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता, तुम्हाला जशा भाज्या हव्या तशा तुम्ही ॲड करू शकता। आणि तेलावर हे आपण छान परतून घ्यायच्या आहेत। भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाही आहेत, कारण चायनीजमध्ये भाज्या ह्या थोड्या कच्च्याच असतात आणि ते तशाच छान लागतात। नंतर इथे आपण सोया सॉस घेतला आहे, 1 चमचा सोया सॉस ॲड करायचा, 1 चमचा चिली सॉस ॲड करायचा। मित्रांनो तुम्हाला जर थोडं तिखट हवं असेल तर तुम्ही नंतर चिली सॉस ॲड करू शकता। आणि या सॉसमधलं प्रमाण लक्षात घेऊन तुम्ही चवीनुसार मीठ ॲड करायचं आणि ते आपण थोडीशी काळी मिरी ॲड केलेली आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित अगदी मिक्स करून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये आपण थोड्या हाय फ्लेमवरच हे सर्व मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे। सोया सॉस आणि चिली सॉस प्रत्येक भाजीला व्यवस्थित लागला गेला पाहिजे आणि मग लगेचच आपण जो शिजवलेला भात आहे तो यामध्ये ॲड करायचा। तुम्ही बघू शकता भात कसा थोडा फळफळीत झालेला आहे आणि भात ॲड केल्यानंतर आपण हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। भाताला व्यवस्थित जो सॉस आहे तो व्यवस्थित लागला गेला पाहिजे आणि नंतर शेवटी आपण जे स्क्रॅम्बल्ड एग बनवलं होतं ते यामध्ये ॲड करायचं। छान व्यवस्थित आपण ॲड करून घ्यायचं आहे यामध्ये आणि नंतर वरनं आपण जी उरलेली कांद्याची पात आहे चिरलेली ती ॲड करायची आणि वरनं उभा चिरलेला कोबी पण आपण ॲड करू शकतो। हे मिश्रण व्यवस्थित परतून घ्यायचं। तर अशा प्रकारे मित्रांनो आपला एग फ्राईड राईस हा आता तयार आहे। तर मित्रांनो लॉकडाऊनमध्ये एग फ्राईड राईस तुम्ही नक्की करून बघा, तो कसा झाला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। आम्ही तुमच्यासाठी अशाच चमचमीत रेसिपी घेऊन येत जाऊ। धन्यवाद।